नमस्कार मंडळी, कसे आहात? तर ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी ना सुक्या बोंबलाची ना मस्तपैकी अशी बटाटा घालून थपथपीत आमटी घेऊन आलेली आणि एकदम चविष्ट आहे। आणि मालवणी पद्धतीत ना तुम्ही ही आमटी एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल। सुंदर अशी भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाता बरोबर ही आमटी तुम्ही खाऊ शकाल। तर ही आमटी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल। तर चला पाहू मी ही रेसिपी कशी बनवली। तर आता त्यासाठी मी गॅसवर कढई आधी चांगली गरम करून घेतली। त्याच्यामध्ये एक ना पूर्ण असा मोठा कांदा घेतला, तो बारीक चिरून घ्यायचा आहे। आता याच्यामध्ये 3 चमचे तेल घातलेले आणि कांदा हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे याच्यामध्ये। तर कांदा हा करपवायचा नाही आहे, व्यवस्थित असा गोल्डन करायचा आहे। त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा, तो पण बारीक चिरून त्याच्यामध्ये घालायचा आहे। तो सुद्धा चांगला व्यवस्थित भाजला पाहिजे तो टोमॅटो। आता याच्यामध्ये 1.5 चमचा मी आलं लसूणची पेस्ट घातलेली। तर ही आलं लसूणची पेस्ट मी याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची ह्याची मी पेस्ट तयारच करून ठेवते आठवड्याभराची। मस्तपैकी असं हे जास्त वेळही लागत नाही, आपली ही फटकन आलं म्हणजे रोज आपल्याला गरज नाही आलं लसूणची पेस्ट बनवायला। तर आता ह्याच्यामध्ये चांगली परतून घेतलं ना, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालणार आहे, अर्धा चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे। तर काश्मीरी मिरची पावडर तुम्ही घाला किंवा नाही घातलं तरी चालेल। ह्याच्यामध्ये मेन मालवणी मसाला घालायचा। मालवणी मसाल्याने सगळी टेस्ट छान येते, कारण मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, गरम मसाला वगैरे सगळं असतं। त्याच्यामुळे एक्स्ट्रा असे मसाले घालायची काही गरजच नाही, फक्त हळद घालायची आणि मालवणी मसाला घालायचा आहे। फक्त मी रंगासाठी म्हणून मी काश्मीरी मिरची वापरलेली आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल। आता याच्यामध्ये ना बटाटा मी घेतलेले 2 बटाटे मी बारीक चिरून घेतलेले, ते मी घातलेले, ते पण व्यवस्थित आपण याच्यामध्ये परतून घ्यायचे। बटाट्याची सालं नाही काढली तरी चालेल, काढली तरी चालेल, तुमच्यावर आहे। आता ह्याच्यामध्ये मी ना सुके बोंबील आहे ना, ते असे मोठे मोठे आकारात आपल्याला कापून घ्यायचे आहे। आणि ह्याला आहे ना कोमट पाण्यामध्ये 5 मिनटं असं पाण्यात ठेवायचं आणि एकदा ना पाण्याने परत स्वच्छ एकदा धुवून टाकायचं, म्हणजे वरती घाण वगैरे काय लागली असेल ती सगळी निघून जाते। आता ते व्यवस्थित दोन्ही परतून घेतलं बटाटा आणि बोंबील की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, अर्धा ग्लास, आणि ह्याला पण चांगली आता 10 मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे बटाटा थोडा अर्धा शिजला पाहिजे। आता 10 मिनटांनी मी आता ना ह्याच्यामध्ये आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे वाटण मी घालणार आहे। तर ह्याच्यामध्ये कांदा, खोबरं आणि कोथिंबीर ह्याचं मी वाटण केलेलं आहे। तुम्ही ह्याच्यात पाहिजे तर आलं लसूण पण घालू शकता, पण मी आलं लसूणची पेस्ट मी घातलेली आहे। तर काय करायचं आहे, एक कांदा घ्यायचा, तो चांगला भाजून घ्यायचा आहे म्हणजे कापून, आणि त्याच्यामध्ये 1 वाटी ओलं खोबरं घ्यायचं, तोही व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तव्यावर, आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं। तर आता मी हे वाटण ह्याच्यात मी घालून घेतलेलं आहे। आता हे वाटण एकदा जरा परतून घ्यायचं, आणि परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे। तर पाणी आपल्याला किती पाहिजे, कमी जास्त, म्हणजे तुम्हाला आमटी केवढी पातळ पाहिजे आणि किती घट्ट पाहिजे हे आपल्यावर असतं। त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीत आमटीमध्ये पाणी घालू शकता। तर मला ही थपथपीत अशी म्हणजे भाताबरोबर खाण्यासाठी पाहिजे, म्हणून मी तशी मी करते। तर त्याच्यात मी थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे जे मिक्सरच्या भांड्याला सगळं जर मसाला राहिला होता वाटणाचा, तो सगळा मी ह्याला तो मिक्सरचं भांडं स्वच्छ आधी धुवून घेते आणि तो मी पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये। तुम्ही पाहिजे त्याच्यामध्ये 1-1.5 ग्लास पाणी घालू शकता। आता मी पाणी घालून ना चांगल्याला उकळी देणार आहे। तर उकळी द्यायच्या आधी आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार। मी मगाशी मीठ घातलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मीठ नंतर घालायचं आहे। आणि मीठ शक्यतो कमीच घाला, कारण मीठ जर जास्त झालं तर काही करू शकत नाही, आपण वाटण घालून पाणी घालून वाढवू शकतो आणि त्याची चव निघून जाते। त्याच्यामुळे आधी मीठ कमीच घाला, लागलं तर परत तुम्ही घालू शकता। आणि ह्याच्यामध्ये मी 2 सोलं म्हणजे कोकम घातलेले, तर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही चिंच पण घालू शकता। आता चांगलं ना ते घालून झाल्यानंतर आपल्याला 5 मिनटं चांगली उकळी द्यायची, कारण बटाटा शिजलेला आहे बऱ्यापैकी। तर थोडंसं जरा हे सगळे मसाले एकत्र होण्यासाठी म्हणून आपण त्याच्यामध्ये एक उकळी द्यायची आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, ती व्यवस्थित परतून घ्यायची, चांगली उकळी आणायची आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला। तर आता बघा चांगली आता ही उकळी येते मस्तपैकी। मी अशी 5 मिनटं ह्याला चांगली वाफ काढून घेतलेली आहे आणि आता मी गॅस बंद केलेला आहे। तर आता बघा मस्तपैकी बघा रंग सुंदर आलेला आहे आणि खायला तर सांगू नका, एकदम अप्रतिम आहे। ही जी आमटी मी केली तुम्ही भाकरी बरोबर तांदळाच्या किंवा चपाती बरोबर किंवा तुम्ही भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता। ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा। आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल